गोकुळ सोबत गोकुल। श्री स्वामी समर्थ मठ हडपीड देवगड मठातील आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। श्री स्वामी समर्थ आज या ठिकाणी स्वामी समर्थ भक्त परिवार हडपीड या मठातर्फे प्रतिभावी याही वर्षी स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नाट्य ब्रह्मोत्सवामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक पूजन ते सकाळी 8 ते 9 स्वामी गणेश पूजन आणि होम हवन विधी त्याच्यानंतर स्वामींचं नामस्मरण जप झालं। स्वामींची महाआरती झाल्यानंतर स्वामींचा महाप्रसाद महानैवेद्य सर्व भक्तांसाठी या ठिकाणी दिला होता। तसेच या पुण्यतिथीनिमित्त खास करून आज या मठातर्फे रक्तदान शिबिर याचं आयोजन केलं आणि या शिबिरामध्ये बरेचशा आपले जे लोक त्यांनी या शिबिरासाठी रक्तदान दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम असाच प्रतिवर्षामध्ये याही वर्षी स्वामींच्या कृपेने हा साजरा झाला आहे। हम गया नहीं हम जिंदा आहे या वाक्याची अनुभूती देणारा आजचा दिवस म्हणजे स्वामींची महाराजांची पुण्यतिथी पुण्य दिवस आणि खरोखरच या महाराजांच्या या वाक्याला क्षणोक्षणी आपल्या सर्व स्वामींना भक्तांना त्याची आठवण होती आणि असे स्वामी समर्थ सर्वांच्या पाठीशी उभे राहू दे, सर्वांना आशीर्वाद देऊ दे असे मी या मंडळातर्फे आणि आमच्या सर्व स्वामी भक्तांतर्फे प्रार्थना करतो। श्री स्वामी समर्थ मठ हडपीडतर्फे हे जे कार्यक्रम आयोजित केले होते आमचे अध्यक्ष प्रभाकर ठाकूर राणे यांनी मोठं सहकार्य करून पार पाडलेले आहेत। हम गया नाही जिंदा आहे याची प्रतीची म्हणजे स्वामी गेलेले नाही, स्वामी आपल्यातच आहे। पण एक प्रथा पाळली जाते की ज्यावेळी स्वामी समाधी घेतली असं म्हणतात त्याच्यासाठी हा दिवस मान्य करतात लोक, पण ॲक्च्युली असं नाही आहे। स्वामी आपल्यात आहे, स्वामी सांगून गेले हम गया नाही जिंदा आहे त्याची प्रतीची प्रत्येकाला येतात, हजारो लाखो करोडो लोकांना येतात। तर माझं असं भक्तांना सांगणं आहे स्वामी आपल्यात आहे, आपल्या आजूबाजूला आहे, स्वामींचा ध्यास घ्या, स्वामींचं नामस्मरण करा, स्वामी कुठे गेलेले नाही, स्वामी आपल्यात नाही। श्री स्वामी।